मस्त असं जणजणीत कारली मसाला तयार झालेला आहे. ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का आज तुम्हाला प्रश्न पडला असेल आज दादाबाईंच्या घरात असणार आहे काय, तर मंडळी मला बी माहीत नाही, विचारू कारभार नेलास काय. आज कारली मसाला. कारली मसाला. हा हा मंडळी, जबरदस्त असं हे आजचं कारली मसाल्याचं बेत आहे बघा. आणि तुम्हाला सांगतो मंडळी, पाठीमागं पण नाही आपण कारलीची वेगवेगळ्या रेसिपी दाखवलो होतो, तसे अनेक रेसिपीपैकी आजचा हा एक जबरदस्त रेसिपी असणार आहे बघा. मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कारलीची भाजीची ही रेसिपी बघा. आणि बघून झाल्यावर ही भाजी बनवायचं आणि बनवून झाल्यावर आम्हाला पाठवायचं दिलेल्या ईमेल आय डीवर. फोटो पाठवताना का नाही मंडळी, एक काम करायचं, तुमचं नाव, पत्ता आणि पदार्थाचं नाव हे तिन्ही पण आपल्याला ईमेल करायचं आहे. तुम्ही पाठवलेल्या पदार्थांना का नाही आपल्या चॅनलवर आपण प्रसिद्ध करणार आहे. तर मंडळी का नाही, अजून एक महत्त्वाचं काय सांगायचं आहे माहिती आहे काय, पाठीमागच्या दोन लाईव्हला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे, आता का नाही पुढच्या लाईव्हला दादा वहिनी तुम्ही कधी येणार असे बरेच कमेंट या लागल्यात. तर मंडळी आत्तापासून सांगतो तुम्हाला, 3 मे 2022 वार मंगळवार अक्षय तृतीया त्या दिवशी आहे बघा, त्या दिवशी आपण येणार आहे लाईव्ह. चला मंडळी मग हे असंच आपण रोज रेसिपी बघत बघत लाईव्हमध्ये पण आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. मंडळी येळ घालवायला नको, लगेच सुरू करूयात कारली मसाल्याला. चला तर मग, तर आज आपण बनवणार आहोत कारली मसाला. तर कारली मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. हे बघा, मी इथं 4 कारली घेतलेले आहे, 1 कांदा, 1/2 लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथं 1/2 वाटी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे, हळद, मीठ आणि 1/2 चमचा जिरं घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला आणि तेल घेतलेले आहे. आता आपण हे कारले चिरून घेऊया. आपल्याला हे पुढचं बाजू आणि हे मागचं बाजू आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आपल्याला हे घ्यायचं नाही. आपण आता आपण हे एक कारले आहे ना, ह्यामध्ये आपण 2 भाग करूया आणि ह्यातलं आपण थोडंसं चिरून आपल्याला ह्याच्यातलं बिया काढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने चिरून घेतलेले आणि ह्यातलं आपण आता बिया काढून घेऊया. तर ह्या पद्धतीने मी सगळं कारली चिरून घेणार आहे. आता आपण कारली चिरून घेतलेली, आता आपण कांदा पण चिरून घेऊया. आता आपल्याला एक कांदा आहे ना बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण कोथिंबीर चिरून घेऊया. आता आपण इथं भाजून घेतलं तर शेंगदाणे, आता आपण हे कलबुत्यात बारीक करून घेऊया. पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता पूर्ण शेंगदाणे बारीक झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हे लसूण पण बारीक करून घेऊया. हे गड्डा लसूण मी सोलून घेतले होते, तर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा, आता लसूण पण बारीक झालेले आहे, तर आपण हे काढून घेऊया. आता आपण सगळं तयारी करून घेतली, आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर आपण कांदा चिरून घेतलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला आता शेंगदाणे बारीक करून घेतलं होतं ते घालूया.
तर आपण शेंगदाण्याचं कूट काढलेले आहे यामध्ये आपण आता लसूण बारीक करून घेतलं तर ते घालूया तर आपण यामध्ये अर्धा चमचाभर हळद घालूया तर आपण कांदा लसूण मसाला घालूया मी अडीच चमचा घातलेले आहे तर आपण यामध्ये तर आपण लिंबू घेतलं तर लिंबू पिळून घेऊया लिंबूच्या ऐवजी तुम्ही चिंचाचा रस वापरला तरी पण चालेल तर आपण चव्यानुसार मीठ घालूया थोडंसं आपल्याला मसाल्यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर पण घालूया हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया आपल्याला काय करायचं ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून थोडंसं हे सगळं मिक्स करून घेऊया व आता सगळं मिक्स करून घेतलेले आहे तर आपण इथं कारले घेतलं होतं कारले चिरून ठेवलेलं होतं तर आपण यामध्ये मसाला भरूया चांगला असा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे या पद्धतीने आपण सगळं कारली भरून घेऊया हे बघा आता ह्या पद्धतीने सगळं कारली भरून घेतलेले आहे आता आपण हे राहिलेले मसाला नंतर आपण तेलामध्ये घालूया बघा आता आपण चूल पेटून घेतलेले आहे आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि कढई थोडंसं आपण गरम करून घेऊया चला तर आता कढई गरम झालेली आहे आता आपण यामध्ये तेल घालूया बघा आता तेल पण गरम झालेले आहे आता आपण जिरं घालूया अर्धा चमचा जिरं घेतलं होतं यामध्ये आपण आता कढीपत्ता घालूया बघा जिरं पण छान असं फुललेले आहे तर आपण यामध्ये हे राहिलेले मसाला घालायचं आहे थोडंसं आपण हे मसाला परतून घेऊया चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बघा आता मसाला छान असं परतलेले आहे आता आपण ह्यामध्ये आपण इथं कारली भरून घेतलं होतं ते घालूया चांगलं असं आपण सगळीकडे घालूया आणि आपल्याला असंच हे तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे हे बघा आता आपण असंच हे पलटी करून 2 ते 3 मिनटं आपण हे परतून घेतलेले आहे आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आपण हे जर आता कारल्याचा मसाला बनवणार त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे तर आता पाणी घातलेले आहे तर आपण हे मसाला तयार करताना मीठ घातलेचं होतं तरी पण आता आपण थोडंसं मीठ घालूया तर आता आपण हे असंच हे 10-15 मिनटं शिजून घेऊया हे शिजायला 10 मिनटं तर लागते जाळ थोडंसं कमी करून आपल्याला कमी जाळवरती आपल्याला हे शिजून घ्यायचं चांगलंसं पूर्ण असं हे कारले मऊ व्हायला पाहिजे बघा आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून हे थोडा वेळ आपण हे शिजून घेऊया पूर्ण असं कारली मऊसपर्यंत हे बघा आता 10 मिनटं झालेले आहे कारली मसाला तयार झाले का बघूया झाकण काढूया बघा झाकण काढलेले आहे बघू शकताय मस्त असं शिजलेले आहे आणि शिजत आहे तर आपण एकदा सगळं मिक्स करून घेऊया मग आता कारली पण पूर्ण असं मऊ झालेले आहे तुम्ही बघू शकताय मस्त आपली कारली मसाला तयार झालेले आहे तर आपण खाली काढून घेऊया मस्त असं झणझणीत कारली मसाला तयार झालेला आहे आणि ह्याला बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही काय नाही कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे तुम्ही पण एकदा करून बघा हे बघा आता आपण कारली मसाला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया
मंडळे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे का नाही झणझणीत असं आणि अजिबात कडू न होणारी भाजी म्हणजे कारली मसाला भाजी का नाही आता तयार झाल्या. हे बघा इकडे कसलं भारी दिसालंय बघा की नुसतं का नाही असं बघितल्यावरच वाटतंय की आता जेवायला लगेच बसावं असं हातोपा मागे सारावं आणि लगेच जेवायला बसावं असं ही भाजी झालंय बघा. तर मंडळे का नाही हे अशा पद्धतीने जर केला असा कडवी होत नाही आणि समजे खात्यात बघा लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळी बुक्कावडी द्यात नुसतं. म्हणून मंडळी हे कारलीचा मसाला का नाही एकदा करून बघा आणि ही भाजी केल्यावर आमासने आमच्या ईमेल आय डीवर फोटो मात्र पाठवायला विसरू नका. चला मंडळी मग ही रेसिपी का नाही असं तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक बी करा शेअर बी करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल का नाही तर मग सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हां तर मंडळी का नाही चला आता आपण भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता आपल्या गावाकडची टेस्ट ह्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.